नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कलिंगडाचे मागच्या वेळेस ड्रिचिंग जे केलं होतं तेच बघणार आहे. हे ते झाड आहे, हे 8 दिवसाचं असताना आपण पहिलं ड्रिचिंग केलं होतं आणि त्या औषधाचा भरपूर परिणाम ह्याला झालेला आहे. म्हणजे आपण पांढऱ्या मुळीची वाढ होण्यासाठी औषध टाकलं होतं आणि त्याचा परिणाम चांगला झाला आहे. 19-19 आणि पांढऱ्या मुळीची वाढ होण्यासाठीचं ते औषध होतं. आणि हे जे आहे ना, हे सूक्ष्म अन्नद्रव्य युक्त खत आहे. हे आज आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जसं दाखवलं होतं तसंच टाकणार आहे. टेबकमधून टाकल्यापेक्षा असा रिझल्ट चांगला येतो, त्याच्यामुळे थोडा त्रास होतो, आपण असंच टाकणार आहे. आणि आणखी एक गोष्ट, मी लागवडीच्या बद्दलची माहिती सांगितली नव्हती ह्या व्हिडिओमध्ये. ह्याच्या आधीच्या आमची लागवड अशी दोन्ही समोर समोर आहे. हे अशी, हे मधलं जे होल दिसतंय ना, हे याच्यात या बेडवर पहिलं एक पीक घेतलेलं होतं. म्हणजे दोडक्याच्या पिकाच्या बेड आहे हा, याच्यावर आपण दुसरं पीक घेतलं हे. आणि हे होल मोकळं राहिलं तरी इथं गवत येणार आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात आंतरपीक म्हणून धने लावलेत. हे एका महिन्यात निघून जाईल आणि त्याचा फायदाही होईल आणि गवत यायचं थोडंसं कमी होईल. आणि ह्या 2 बेडच्या मधलं अंतर 5 फूट आहे आणि 2 कलिंगडाच्या मधलं अंतर 1.5 ते 2 फूट आहे. तुम्ही बघू शकता, हे दुसऱ्यांदा वापरलेला बेड आहे, म्हणजे दुसऱ्यांदा वापरलेलं मल्चिंग पेपर आहे. हे पहिलं एक पीक झालेलं आहे ह्याच्यावर, त्याच्यामुळे थोडं फाटलं आहे, थोडं खराब झालं आहे. तुम्ही बघू शकता, कलिंगड अतिशय चांगलं आलं आहे. ह्याला आज 13 दिवस पूर्ण झालेत आणि ही दुसरी ड्रिचिंग आहे. अशाच माहितीदार व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.